यवतमाळमधूनही यवतमाळमधील भाजपचे माजी मंत्री मदन येरावार यांनी पालकमंत्र्यांवर निशाणा साधलाय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या प्रचार सभेमध्ये बोलताना त्यांनी मित्र पक्षाचे नेते यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यावर नाव न घेता टीका केली। घनकचरा अभियानाच्या टेंडरवरून त्यांनी राठोडांना टोला हाणलाय। मी सांगितलं मुंबई, पुणे, न्यू बॉम्बे अशा मोठ्या शहरामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहे तेच याच्यात बसले पाहिजे हा हट्ट मी केला। टेंडर निघालं, आपल्या मित्र पक्षाच्या एका नगरसेवकांनी कंप्लेंट केली। ती कंप्लेंट पालकमंत्र्यांनी वरती पाठवली आणि जेव्हा त्याच्यावर एक पत्र आलं तेव्हा मी फोन केला। म्हटलं ही नगर परिषद आमची आहे। ते म्हणे मला माहीतच नव्हतं। काही नका करू, आचारसंहिता लागली करून टाकू। बंधून हाटी बैठा भी रहा तो खड़े गधे से ऊंचा रहता है।